काय म्हणतो वेदांत, कसा आहे? बरं आहे. काय त्रास व्हायचा तुला आधी? सर्दी खोकला व्हायचा आणि ताप यायचा वारंवार. अच्छा. कधी होता हा त्रास तुला? 5-6 वर्षांचा होता तेव्हा. अच्छा. आता किती वर्षाचा आहे तू? आता 10वं सुरू आहे. बरं. मग काय करायचा तू? होमिओपॅथीचे मेडिसिन्स घ्यायचं हां हां हां. आणि मग होमिओपॅथीचे मेडिसिन्स घेतल्यावर म्हणजे खूप कमी त्रास व्हायचा. हां हां. आता होतो का तुला त्रास? आता एकदम क्वचित होतो. हं, हं, हं. हं. तुम्ही सांगू शकता सर काही डिटेलिंग? डॉक्टर यांना 2011चा जन्म आहे याचा. हं. तर त्याला जन्मानंतर 1-2 वर्षांनंतर त्याला कंटिन्युअस महिन्यातून एकदा नाही तर दोनदा सर्दी व्हायची. मग सर्दीचं रूपांतर नंतर खोकला आणि खोकल्याचं नंतर रूपांतर तापामध्ये. हं, हं. तो खूप ताप व्हायचा जायचा म्हणजे त्याला 102, 103 असं ताप चालायचा आणि हे जवळजवळ त्याला 2012-13 पासून 2016 पर्यंत हे प्रकार चालू होता. हं, हं. त्याला बाकीची औषधं द्यावीच लागायची मग परंतु ते कंप्लीट त्रास त्याचा बंद झाला नव्हता. हं, हं. 2016ला मग आम्ही होमिओपॅथी ट्रीटमेंट ट्राय करून बघू म्हटलं हं, हं. आणि सुरू केली. हं. अराऊंड 2016च्या ऑगस्ट सप्टेंबरपासून आम्ही ट्रीटमेंट चालू केली. हं. ते 3 महिन्यांपर्यंत ट्रीटमेंट चालली आमची. हं. तेव्हापासून त्याचा हा जो पर्टिक्युलर त्रास होता हा एकदम कमी झाला. हं, हं. म्हणजे सध्या परिस्थिती अशी आहे की त्याला क्वचित वर्षातून एखाद वेळेस नाही तर दोनदा झाली तर सर्दी माइल्ड स्वरूपाची होते आणि तेही होमिओपॅथी मेडिसिन घेतले की ताबडतोब तेही चाललं जातं. म्हणजे नंतर त्याला ताप वगैरे हा प्रकार तर आता बऱ्याच दिवसांमध्ये नाहीच झालेलाच नाही. तर किती पर्सेंट हा बरा झाला असं काय म्हणू इच्छिता तुम्ही? डॉक्टर आता कुठल्याही गोष्टीला आपण 100% म्हणू शकत नाही म्हणून 98% म्हणायचं. अदरवाईज हा त्रास त्याला काहीच नाही राहिलेला. चला, ओके, बढिया.